वेलकम बॅक टू माय चॅनल इंडियन ब्लॉगर अनन्या. आणि आजचा ब्लॉग असणार आहे मराठीत, कारण भरपूर दिवस मराठी ब्लॉग नाही आला म्हणून मी आली आईकडे. ॲज यू कॅन सी द बॅकग्राऊंड. आणि माझी आई फिरताना दिसतच असते तुम्हाला. तिची गडबड चालू आहे घर आवरण्याची, कारण आम्ही आलो की घर पूर्ण खराब होऊन जातं. आणि ऋत्विश तर घर खूप स्वच्छ ठेवतो आमचं, त्यामुळे यू नो आई तुला काही बोलायचं ऋत्विजच्या घर स्वच्छ ठेवण्याबद्दल? नाही, कारण मी उलट म्हणते. ऋत्विज पूर्ण घरात पसारा करतो, खूप पसारा करतो. आणि मी मगाशीच आले होते. याच्या आधी मी घरातनं कोथिंबिरीची वडी उद्या आधी तिला बनवणार न्यायला. काशी मी घरातनं संध्याकाळी निघाले 6:30ला. आणि आमच्या घराच्या जवळच एक मंदिर आहे विठ्ठलाचं, तिथे मी जाऊन आले. ऋत्विजला तिथे मला दर्शनाला न्यायचं होतं भरपूर दिवसांपासून. तिथे गेले होते त्याला घेऊन. आदितीला पण मी तिथेच बोलवलं होतं, कारण आदिती आलेली आहे. आणि यु नो ती आज सकाळीच आली लवकर. तिने मला कालच बोलवलं होतं इथे, कारण ती काल येणार होती. तिचं पोस्ट म्हणून ती आज सकाळी आली, पण मला काल यायला जमलं नाही. मला आज सकाळी पण यायला जमलं नाही, त्यामुळे मी आज इथे राहण्याचा प्लॅन केला आहे. अखिल पण येणार आहे, आदिती आहे. सो इट्स गोइंग टू बी ऑल फन. संध्याकाळी आम्ही मंदिरात गेलो होतो, तेव्हा मी आदितीला पण बोलवलं होतं. आम्ही मंदिरातनं जाऊन आलो. येता येता आम्ही फिश आणले, बिकॉज टुडे जरासा वेगळा प्लॅन आहे आमचा, एकदम व्हेजवाला आणि एकदम नॉनव्हेजवाला. मी फिश करी, फिश फ्राय बनवणार आहे. आणि त्याच्या अगोदर आम्ही रगडा पॅटीस पण बनवणार आहे. सो आय डोंट नो मी फिश करी, फिश फ्राय बनवू का फिश बिर्याणी टाइप्स बनवू. लेट्स सी काय वर्कआउट करायचं आहे, रिअली डोंट नो. बट येस, मी फिश घेऊन आलेली आहे. रावस सगळं सामान आणलं आहे मी. नाव इट्स टाईम फॉर कुकिंग. आत्ता वाजलेत 8:30. अखिल तसा पण लेट येणार आहे, त्यामुळे आमची काही घाई नाही आहे जेवण बनवण्याची. अखिल 10 नंतर येणार आहे. आत्ता मी तयारी करते आहे फिशला मसाला लावून ठेवायची. सो तुम्हाला पण मी माझ्याबरोबर किचनमध्येच ठेवणार आहे या व्लॉगमध्ये, कारण मम्मीकडे आल्यावर या गोष्टी किचनमधल्या तर ऑब्व्हियसली व्लॉगमध्ये असायलाच पाहिजे. सो ऋत्विज इज हिअर. ऋत्विज हाय बोल. हाय. ऋत्विज इज बिझी इटिंग. आणि तुम्ही राहा ट्यून या व्लॉगमध्ये. आज व्लॉग संध्याकाळी स्टार्ट झालेला आहे आणि खूप तुम्हाला हा व्लॉग नक्कीच आवडेल. बघूया आपण पुढचा कार्यक्रम. इकडे मी तांदूळ भिजवून ठेवलेत बिर्याणीसाठी. आणि साधे आपले घरातले तांदूळ आहेत, बासमती नाही आहेत, कारण अखिलला बासमती आवडत नाहीत. सो गोड पाणी, तिखट पाणी, आणि इथे फिशचा मसाला लावून ठेवला आहे. इथे ब्रेड क्रम्स आणि पॅटीस होतं रेडी. आणि कुकरमध्ये आपला रगडा रेडी आहे. याला थोडंसं बनवायचं आहे हळद वगैरे घालून. आणि ऑलमोस्ट आता हाफ ॲन आवरमध्ये सगळं बनून जाईल. बट पसारा बघा इकडे, हा सगळा पसारा ऋत्विजनी केलेला आहे. हा वरचा पसारा आम्ही केला आहे, बघा ओके. सो आता आपण चिरूया कांदा, कारण कांदा चिरण्याचं मोठं टास्क बाकी आहे बिर्याणीसाठी. सो पोट पण भरले आणि मला खाली चालायला पण नाही जायचं. ओ माय गॉड, आर यू फुल? हाऊ मच? टू मच? आर यू फुल बाबड्या? सगळे झालेत फुल, म्हणून आता आम्ही होतो गुल. गेला वारा उलून गेला कंगवा. आता
तरी याला कोणीतरी रंगवा. ऐक हे कुठलं होतं होळीचं. ऐक चलो अदिती लेट्स गो फॉर नाईट राऊंड. जाऊया. माझी बॅटरी कॅमेराची ऑलरेडी लो आहे. रात्र झालेली आहे. ऋत्विज साईडला आहे, अखिल साईडला आहे. चेंज वगैरे केलं आहे, झोपायची तयारी आहे. कानातली काढते आणि आय एम गोइंग टू स्लीप. स्वतःचा दिवस इथेच संपतो. पण भेटूया उद्या सकाळी चहा बरोबर. सो तुम्ही राहा ट्यून याच व्हिडिओमध्ये. हा ब्लॉग कंटिन्यू होणार आहे उद्या. गुड मॉर्निंग. इट्स द डे 2. आवरून बसली आहे कारण मी चालले बाहेर. ऋत्विजला आम्ही घरी ठेवून चाललो आहे. सध्या आई सांभाळते. मग ऋत्विजला सांभाळायला त्याचे पप्पा येणार आहे. इट्स गोइंग टू बी 5 o'clock आम्हाला रिटर्न यायला. दुपार जरा थंड आहे. दुपारी आज काही आपण स्पेशल करू शकणार नाही आहे. बट संध्याकाळी लेट्स सी. ऋत्विजला गार्डनमध्ये घेऊन जायचं आहे. सो प्लॅनिंग फॉर दॅट. तर आई फणसाची भाजी द्यायची नाही. फणसाची भाजी तुमच्या घरी कोण बनवतं? फणसाची भाजी कोणी खातं? आमच्याकडे फक्त आमची आई खाते. युजली डोंट लाईक फणसाची भाजी. आई आज गुरुवार बाजार बंद आहे कोरोना व्हायरसमुळे. येस, आमचं लोकल मार्केट जे थर्सडेला भरतं ते आज बंद ठेवलं आहे कोरोना व्हायरसमुळे. इट्स रिअली बॅड. लोक खूप स्ट्रगल करत आहेत या व्हायरसमुळे आणि मलाच खूप टेन्शन येते आजकाल. असंच चालू राहिलं तर पुढे कसं होईल? प्रत्येकजण इन्फेक्ट होत जाईल आणि कसं काय, म्हणजे याच्यावर औषधच नाही आहे तर हे कसं कंट्रोलमध्ये येणार आहे. बट एनिवेज तुम्ही राहा ट्यून ब्लॉगमध्ये. व्लॉग इज ऑलरेडी देअर, लाईक व्लॉग इज देअर. तुम्ही ट्यून राहा. आपण भेटूया संध्याकाळी. बाय. We didn't say a word too much. We hid behind the daylight while I was longing for your touch. We never let the other in, 'cause we were scared to fall back into the old habits. But we will, yeah, we're on the track. So why are we hiding in these crowded places? 'Cause when our eyes meet, we drop our poker faces. Yeah, we keep Right now it's what time? Let me show you. काय रे मावशी बाबड्या? आई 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 आई. ओके, आता वाजलेत 12:15. अप्रॉक्स 12:15ला 5 मिनटं बाकी आहेत. अखिल इज नॉट येट बॅक. मी संध्याकाळी आले, आय मीन लेट आले होते. कधी 7 वाजता वगैरे पोचले होते घरी, जी मी सकाळी गेले होते. आल्यावर मी नाश्ता केला. आईने पाणीपुरी बनवली होती, ती मी खाल्ली. त्याच्यावर मी फुल होते, त्यामुळे मी ॲज सच प्रॉपर जेवले नाही. इट वॉज जस्ट पाणीपुरी वॉट आय हॅड. आणि मी आत्ता वालाच्या शेंगा उकडल्या होत्या 10 वाजता, कारण अखिल वॉन्टेड दॅट. कुठे आहेस? 5 मिनटात येतो आहे. तर मी शेंगा उकडल्या होत्या कारण अखिलला हवं होतं स्पेसिफिकली त्या. आणि जेवण मी वरण भात आणि फोडणीची मसाला मिरची बनवली. मसाला मिरची तुम्हाला माहीत नसेल तर आल शो यू हो इट लुक्स ॲक्च्युली. तर अजून आमचं जेवण व्हायचं आहे प्रॉपर, ह्यासाठी मी तुम्हाला टायमिंग दाखवलं. क्वचित असा लेट होतो आम्हाला, म्हणजे 11 इज लाईक नॉर्मल टायमिंग. 10:30-11 होतातच आम्हाला. 12च्या नंतर इज लाईक थोडासा ॲबनॉर्मल टायमिंग, बट क्वचित होतं हे आम्हाला. आणि मी इफ यू कॅन सी मी खूप दमली आहे. बट फक्त अखिलला कंपनी द्यायला म्हणून मी वरण भात खाणार आहे. मी फक्त वरण भात आणि मिरची एवढंच बनवलं आहे जेवायला. आणि त्याला हे खूप बेसिक हवं होतं. आज वालाच्या शेंगा उकडल्यात, त्या मी तुम्हाला दाखवते. अँड दिस इज माय प्लेट.
तर आता मी या उरलेल्या वालाच्या शेंगा आहेत त्या संपवते. तोपर्यंत अखिल पोचेल, त्यामुळे जेवण गरम करायला लागेल. फक्त अजून एक शेंग, मग जाऊया. ओके. आणि आज मी हे आणलंय विच इज माय फेवरेट आणि अखिल्स फेवरेट. हे चोकोबम आम्ही नाव दिलं आहे मस्तीमध्ये. याला चोको समथिंग बोलतात, पण मी ह्याला चोकोबम बोलते. मी प्रेग्नंट असताना हे खूप खायची आणि मला हे खूप आवडायचे. आय वॉज ॲडिक्टेड फॉर दिस. आणि आफ्टर प्रेग्नन्सी आमचं आणणं कमी झालं आणि बंदच झालं होतं ऑलमोस्ट. तर आज भरपूर दिवसांनी मी आणले. अखिलाला की ज्वेलर आम्ही स्वीट खाणार आहे, त्यामुळे मी साईडला ठेवलं आहे. तर इथे आहे आपली मिरची. लेट मी शो यू. यात थोडंसं तेल जास्त असतं, कारण ही भरपूर दिवस ठेवू शकता तुम्ही फ्रीजमध्ये वगैरे. तर दिस इज हाऊ माय मिरची लुक्स. हा मसाला आहे आणि इथे भात आहे आणि इथे पण भात आहे आणि इथे वरण आहे. तर बेल वाजलेली आहे. अखिल इज हिअर. I'll talk to you later. Akhil is back, mama. Sarap. Sarap, daddy आला. हळू. Daddy. So why are we hiding in these crowded places? 'Cause when our eyes meet, we drop our poker faces. Yeah, we keep on. जेवण झालेलं आहे. मी स्वीट पण खाल्लेलं आहे. सो नाव इट्स टाइम टू क्लीन अप. आफ्टर दॅट इट्स टाइम टू स्लीप. यू गाइस स्टे ट्यून्ड. आपण भेटूया उद्या सकाळी. Like we left no traces, but when our eyes meet, we आता आपण drop भेटतोय our तिसऱ्या दिवशी संध्याकाळी. आणि मी आहे किचनमध्ये. आज मी बनवतीये सुरणाची भाजी. तर लेट मी टेल यू, सुरणाची भाजी आमच्या घरी 2 प्रकाराने आवडते. एक माझ्या प्रकाराने आणि एक आईच्या प्रकाराने. आईचा प्रकार हा टिपिकल ब्राह्मणी प्रकार आहे, गोडसर भाजी, गूळ घालून, चिंच घालून. आणि माझा प्रकार आहे हा वाटणवाला आहे, म्हणजे CKP वाणी स्टाईल त्या टाईपचा. सो आमच्या घरी दोन्ही प्रकार फार आवडतात. तर मी माझ्या प्रकारची भाजी पण बनवणार आहे आणि आई तिच्या प्रकारची पण बनवणार आहे. तर माझ्या प्रकारच्या भाजीसाठी सुरणाचे असे काप केलेत, विच इज आय एम गोइंग टू शॅलो फ्राय, वाटण लावून वगैरे मस्तपैकी टेस्टी यमी. मी पहिले याला बॉईल करून घेणार आहे, कोकमाचा आगळ किंवा कोकम टाकून. थोडंसं आंबट काहीतरी टाकायचं असतं, कारण तो खाजत नाही मग. आणि आईची भाजी तुम्हाला दाखवते. हां, आईचा सुरण इथे बॉईल होतो आहे. हा बघा, आईचे हे बारीक बारीक तुकडे आहेत सुरणाचे आणि माझा काप केलेला आहे. कॅमेरा फोकस. सो आता आपण पहिले सुरणाची भाजी बनवून घेऊयात, त्याच्याबरोबर आम्ही चपाती बनवणार आहे. आणि आईची भाजी मला एवढी आवडते की मी नुसती भाजी खाते, वाट्या भरून खाते. मला खूप आवडते. इट्स व्हेरी यमी. आणि माझं सुरण आम्ही एक स्टार्टर बनवून खाणार आहे, फ्राय करून वगैरे. तर तिसऱ्या दिवसाची सकाळ अशी झाली की खूप बिझी झाली आणि मला एका कामानिमित्त सकाळीच बाहेर जायला लागलं आणि मी संध्याकाळी आलेली. मी माझ्या सासरी पण जाऊन आली या दरम्यान. आणि आदिती अजून गेली नाही आहे, शी इज बॅक. तिचं जाण्याचा प्लॅन तिने कॅन्सल केला. ती ऑफिसला जाऊन परत इथे झाली. त्यामुळे सकाळचा व्लॉग किंवा सकाळचं काहीच कन्व्हर्सेशन होऊ नाही शकलं. आपण संध्याकाळी भेटतो डायरेक्ट. आणि इथे इडलीचं पीठ आहे. आमच्या इकडे इडलीचं पीठ खूप छान मिळतं. सो उद्याच्या नाश्त्याची तयारी मी वापरणार आहे. हो. आणि ऋत्विजला आई दिवा लावायला बरोबर घ्यायची, ही आईने सवय लावलेली. आणि आता तो देवाऱ्याशी येऊन मस्ती करत राहतो. तो स्वतः उदबत्ती लावायला जातो. ओ माय गॉड, तो स्वतः या सगळ्या गोष्टी करायला जातो. आता ते बघ, त्याच्यात टाकली काडी. असे घालतात काय?
असे घालतात. ओ माय गॉड. ऋत्विज आजकाल असं करायला जातो, एकटाच जातो, देवाऱ्यापाशी बसतो, आरती करतो, टाळ्या वाजवतो, पाया पडतो, अगरबत्ती लावतो, दिवा लावायचा प्रयत्न करतो, सगळ्या गोष्टी करताना खूप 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 बारीक लक्ष ठेवायला लागतं त्यावर. अँड इट्स व्हेरी रिस्की. खूप भीती वाटते कधी कधी. बट या एनी विच वेज सगळ्या अपडेट्स तुम्हाला दिलेल्या आहेत दिवसभराच्या, एकदम शॉर्ट अँड सिम्पलमध्ये. ओ माय गॉड, माय कॅमेरा. ओके, तर माझा चेहरा खूप बेकार दिसतो कारण मी सकाळपासून अजिबात आवरली नाही आहे. त्यांचा तर विचारूच नका, तो आर वर्स्ट. सो आय एम गोइंग टू बी लाईक दिस फॉर टुडे. उद्या मी चांगल्यापैकी आवरणार आहे. येस, यू स्टे ट्यून्ड. आपण किचनमध्ये पहिले आपली कामं करून घेऊ, नाही तर आई मला तर शिव्या घालणार आहे. इट्स टू लेट, इट्स ऑलरेडी 9 o'clock. सो लेट्स गो, लेट्स गो, लेट्स गो. Now I'm going to taste. Yummy. मस्त आले. Love it.